मागील भागात आपण नेपोलियनने केलेल्या व्यूहरचना आणि युद्धाच्या तयारीविषयी जाणून घेतले. आता प्रत्यक्ष युद्धात त्याने जो पराक्रम गाजवला त्याविषयी ऐकू. नेपोलियनची ही इटलीची पहिली मोहीम म्हणजे युद्धविद्येच्या इतिहासातला एक अपूर्व चमत्कार आहे. अलेक्झांडर हनिबाल यांची आठवण करून देणारे विजय त्याने पहिल्या 15-20 दिवसांत मिळविले. एखाद्या बाहुयुद्ध निपुणाने सलामीलाच प्रतिस्पर्ध्याला चित करावे, तद्वत नेपोलियनने सार्डिनियन सैन्याचा चेंदामेंदा केला. पिडमॉन्टमध्ये जाणाऱ्या अल्पाईन खिंडी टाळून आल्प्सच्या कडेकडेनं जिनोआच्या राज्यात प्रथम त्याने मुसंडी मारली. ही धाडसी मुसंडी मारताना मॉन्टेनोटे, मिलेसिमो, देगो आणि मांडी या 4 ठिकाणी शत्रूशी त्याला झुंजावे लागले. मॉन्टेनोटेला शत्रूच्या संयुक्त मर्मस्थानावर घणाघात केल्यावर ऑस्ट्रियन सेना मिलानच्या रक्षणासाठी पूर्वेला पळाली. नेपोलियन पश्चिमेकडे वळून पिडमॉन्टच्या राजधानीकडे तुरिनकडे वळला. चेमलोच्या डोंगरमाथ्यावर त्याची विजयी सेना येऊन पोचली होती. फ्रेंच सेना मार्शल कॉलीचा पाठलाग करीत आता पिडमॉन्टच्या राजधानीपाशी येऊन ठेपली. राजधानीचा नाश होईल या भीतीने सार्डिनियाचा राजा शरण आला. 28 एप्रिलला चेरेस्को येथे तह झाला. सॅव्हॉय आणि नाईसवर राजाने कायमचे उदक सोडले. याशिवाय आल्प्समधील मोक्याचे 3 किल्ले नेपोलियनच्या स्वाधीन करण्यात आले. तुरिन व्यतिरिक्त पिडमॉन्टचा सारा भूभाग फ्रेंचांच्या ताब्यात आला. 3 आठवड्यांच्या झटपटीत शत्रूचे 10,000 सैन्य गारद झाले. 80 तोफा मिळाल्या आणि 21 निशाणे हिसकावण्यात आली. सार्डिनियाचा राजा फ्रान्सच्या लुई राजाचा व्याही होता. नेपोलियनच्या तडाख्यामुळे तो इतका गर्भगळीत झाला की पुढच्या काही दिवसांतच त्याने जगाचा निरोप घेतला. सर्वस्वी प्रतिकूल परिस्थितीत सैन्याने पिडमॉन्टवर जो विजय मिळविला त्यामुळे नेपोलियनचा उत्साह दुप्पट झाला. एका शत्रूचा अल्पावधीत त्याने निकाल लावला होता. आता मिलानच्या दिशेने ऑस्ट्रियन सैन्यावर तो चालून जाणार होता. तत्पूर्वी सैनिकांना त्याने पुढील शब्दांत शाबासकी दिली. You have gained battles without cannon, passed rivers without bridges, performed forced marches without shoes, bivouacked without strong liquors, and often without bread. None but Republican phalanxes, soldiers of liberty, could have endured such things. Thanks for your perseverance. But soldiers, you have done nothing, for there remains much to do. Milan is not yet ours. भुकेले असंतुष्ट सैनिक सेनापतीच्या या उत्तेजक शब्दांनी किती भारावून गेले असतील याची कल्पनाच केलेली बरी. लोधी पुलावरची लढाई, मिलानवर कब्जा, मांटुआचा वेढा, तो उठवण्यासाठी आलेल्या शत्रुसैन्याशी झालेल्या झुंजा, अर्कोला व रिव्हॉलीचे विजय, मांटुआचा पाडाव आणि अखेर कॅम्पो फॉर्मियाचा झालेला तह या इटलीच्या पुढच्या युद्धातील महत्त्वाच्या रोमहर्षक घटना आहेत. अर्थात एवढ्याने या मोहिमेचे संपूर्ण चित्र डोळ्यांपुढे उभे राहू शकत नाही. भारी शत्रूशी मुकाबला करता करता नेपोलियनला इतर अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. हा वीरशाली पुरुष एकीकडे युद्ध खेळत होता, तर दुसरीकडे शरण आलेल्या छोट्या छोट्या राजेरजवाड्यांशी बोलणी करून त्यांच्याकडून जबर खंडणी वसूल करून पॅरिसला पाठवित होता. नुसती खंडणीच नाही, तर त्यांच्या संग्रही असलेली नामांकित चित्रे, हस्तलिखिते, पुतळे, उमदे घोडे या गोष्टी मागून घेऊन तो पॅरिसच्या वैभवात भर टाकीत होता. जोसेफिनचा विरह ही त्याची आणखी एक वैयक्तिक व्यथा होती. युद्धात विरंगुळा म्हणून त्याला स्त्री सहवास हवा असे. एकीकडे शत्रूवर गोळ्यांचा वर्षाव, तर दुसरीकडे जोसेफिनवर उत्कट प्रेमपत्रांचा वर्षाव, असा हा शृंगार, वीर, करुण, रौद्र, भयानक असा अद्भुत खेळ चालू होता. नेपोलियनचे भुकेले सैनिक नि अधिकारी जिंकलेल्या प्रदेशात लूट करीत, अत्याचार करीत, बंडखोरांशी फाजील क्रौर्याने वागत. खुद्द नेपोलियनला अनेक प्रसंगी असे क्रौर्य केवळ दरारा निर्माण करण्यासाठी दाखवावे लागले. पण क्रौर्य हा त्याचा स्वभाव नव्हता. लुटारूंचा नि स्थानिक बंडखोरांचा बंदोबस्त करताना त्याने करडा अंमल गाजविला. पण त्याचबरोबर औदार्य आणि सहानुभूतीही भरपूर दाखविली. विध्वंस करता करता नवनिर्मितीचे कार्य त्याला करायचे होते. ही निर्मिती करीत असता फ्रेंच सरकारची डिरेक्टरी तो डोईजड होईल या भीतीने त्याचे पाय मागे ओढीत होती. त्याच्या विजिगीषू घोडदौडीत अडसर घातले जात होते. मत्सरग्रस्तांकडून त्याचा मानभंग केला जात होता.
त्याच्या स्वातंत्र्यावर बंधने घातली जात होती. पण हा मानिवीर हताश असा कधी झालाच नाही. डिरेक्टरीला न जुमानता तलवारीच्या करामतीवर विजयामागून विजय मिळवण्याचा, दुष्ट सिंहासने पाडून प्रजासत्ताकवादी राज्ययंत्रणा उभारण्याचा आणि आपली वैयक्तिक प्रतिष्ठा वाढविण्याचा त्याने असा सपाटा लावला की त्याला रोखणे सर्वांनाच कठीण होऊन बसले. इटलीच्या मोहिमेतील नेपोलियनची नेत्रदीपक विजयमालिका आणि त्याने केलेल्या राजकीय उलथापालथी यांचे सार्थ चित्र रेखाटण्यासाठी कवी प्रतिभा फिक्की पडेल. रुद्रास आवाहन ही कविवर्य तांब्यांची कविता रसिक वाचकांनी या संदर्भात अवश्य आठवावी. यशस्वी नाटकाचे एक गमक असे असते की त्याच्या पहिल्या अंकात, विशेष करून पहिल्या प्रवेशात, सर्व नाट्यकथा व पात्रे यांचे क्षणदर्शन होऊन जाते. इटलीची मोहीम हा नेपोलियनच्या नाट्यपूर्ण लष्करी व राजकीय जीवनाचा पहिला अंक किंबहुना पहिला प्रवेश आहे. या अंकातील काही उद्दीपक व उदात्त घटना, प्रसंग समजले म्हणजे युद्धवार्ता किती रम्य असू शकतात याची प्रचिती येईल. उदात्त ध्येयताऱ्यावर दृष्टी ठेवून नेपोलियनने युद्धाचे रणशिंग फुंकण्यापूर्वी इटलीच्या जनतेला उद्देशून काढलेला हा जाहीरनामा पहा. Peoples of Italy. The French army comes to break your chains. The French nation is the friend of all nations, receive us with trust. Your property, your religion, your customs will be respected. We shall wage war, like generous enemies, for our only quarrel is with the tyrants, who have enslaved you. फ्रेंच राज्यक्रांतीशी निगडीत असणाऱ्या स्वातंत्र्य, बंधुता व समता या तत्वांच्या तिरंगी झेंड्याखाली आपण लढत आहोत ही गोष्ट नेपोलियन कधीच विसरला नाही. त्याचे फ्रेंच सैन्य याच तत्वांनी भारावलेले होते. एका अर्थाने फ्रेंच सेना ही लोकसेना होती. ऑस्ट्रियन सैन्य संख्येने मोठे खरे, पण पोटार्थी होते, सुस्त होते. त्यांच्यात समान ध्येय नव्हते, समान भाषा नव्हती. वर्मसर अल्विंजी, डाव्हिडोवी, क्वास्डानोव्हिच, आर्चड्यूक चार्ल्स यांच्यासारखे कसलेले सेनानी या सैन्याचे नेतृत्व करीत असले तरी या सैन्यात भावनिक ऐक्य नव्हते. युद्धतंत्राच्या बाबतीत नेपोलियनच्या मानाने शत्रू सेनानी मागासलेले होते. संख्या हे ऑस्ट्रियाचे बळ, तर नेत्रदीपक डावपेच, ग्रँड टॅक्टिक्स हे नेपोलियनच्या यशाचे मर्म. हे डावपेच टाकताना कित्येकदा तो गोत्यात आला, तर कित्येकदा त्याच्या प्राणावर बेतले. त्याला कित्येकदा तळहातावर शीर घेऊनही शत्रूला सामोरे जावे लागले. नेपोलियनची सेना मिलानवर धडकण्यापूर्वी मार्शल बावलूक टिन्सिनो नदीवर दबा धरून बसला. टिन्सिनो, आडा, ओगले, मिन्सिओ, एडिगे आणि ब्रेंटा या उत्तरेकडून वाहत येणाऱ्या पो नदीच्या उपनद्या. या उपनद्यांची खोरी, या नद्यांवरील काही पूल, काही गावे आणि गार्डा सरोवराच्या दक्षिणेला वसलेले मांटुआ ठाणे. एवढ्या विस्तीर्ण क्षेत्रात फ्रेंच आणि ऑस्ट्रियन सैन्यांची घुमश्चक्री माजणार होती. नेपोलियनला वास्तविक हा सारा मुलूक अपरिचित, पण त्याचे मन खंबीर, दृष्टी शोधक, दूरवर पाहणारी आणि अंगी ईर्ष्या, उत्साह जबरदस्त. बावलूला चकवून तो सरळ पोच्या दक्षिण तीराने वेगाने निघाला आणि पिसेंझा ठाणे मारून उत्तरेला शत्रूच्या पिछाडीला उभा ठाकला. आडा नदीवर लोदी पुलाच्या दोन्ही अंगांना शत्रू आता समोरासमोर येऊन ठेपले. वेळ गमवायला नेपोलियन बिलकुल तयार नसे. अरुंद लाकडी पुलावर संघर्षाचा कल्लोळ माजला. शत्रूच्या तोफखान्याच्या माराने फ्रेंचांचे मुडदे पडू लागले. थोडा वेळ फ्रेंच सैन्य गांगरले, हबकले. वेळ आणीबाणीची आली. नेपोलियनने हाती निशाण घेऊन घोड्याला टाच दिली आणि त्याबरोबर कणखर आदेश खणाणला, नाऊ सोल्जर्स, फॉलो युअर जनरल. हा आदेश ऐकताच सैन्याला विलक्षण चेव आला. मारीत आणि मरत फ्रेंच सैन्य पुलावर घुसून शत्रूच्या दिशेने झेपावले. लान्स मसेना, बर्दियर, सारे अधिकारी सेनानीच्या अपूर्व धाडसाने स्तिमित होऊन पुढे सरसावले. सर्वात पुढे घुसणाऱ्या लान्सचा घोडा गोळी लागून कोसळताच या बहादुराने शत्रूच्याच एका घोड्यावर उडी घेतली. स्वाराला भोसकून त्याने त्याचे निशाण हिसकावले व पुलापलीकडे आग ओकणाऱ्या गोलंदाजांवर तो तुटून पडला. हातघाईच्या लढाईत 6 जणांचे त्याने बळी घेतले. फ्रेंच घोडदळाने मग कापाकापीला आरंभ केला. ऑस्ट्रियन्स जीव घेऊन पळत सुटले. लोदी हाती आली. लोंबार्डीचे मैदान खुले झाले. 5 दिवसांनी नेपोलियनच्या विजयी सैन्याने मिलानमध्ये थाटाने प्रवेश केला.
प्रजासत्ताकाच्या झेंड्याचे जनतेने रोषणाई करून स्वागत केले. गव्हर्नरच्या ओस पडलेल्या राजवाड्यावर उत्साही जनतेने ठळक अक्षरात फलक लावला. हा वाडा भाड्याने देणे आहे. कुणाला हवा असल्यास नेपोलियनकडे अर्ज विनंती करावी.